नमस्ते मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी वांग्याची भजी करून दाखवणार आहे। आपण नेहमी वांग्याचं भरीत करतो, पण आज मी वांग्याची भजी करून दाखवणार आहे। तर मी हे वांग धुवून पुसून घेतलेलं आहे, त्याच्यात आपण काप करून घेऊया। ते काढून टाका पाठीमागचे। असे बघा, या साईडचे आपण काप करून घेऊया। त्यासाठी मी 3 चमचे बेसन घेतले, तिखट घेतले, थोडा आमचूर पावडर घेतले, हिंग घेतली चिमूटभर, धने जिरा पावडर अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा घेतलाय, हळद घेतली आणि मीठ घेतले, थोडी मिरची आणि आलं पेस्ट घेतली। तुम्ही लसूण सुद्धा वापरू शकता। तिखट टाकायचं बेसन मध्ये टाकून घेऊया सर्व। धना जिरा पावडर, गरम मसाला, थोडी हळद, आल्याची पेस्ट आहे, थोडी मिरची टाकली, हिंग टाकलंय, चाट मसाला टाकते। हे सगळं असं मिक्स करून घ्या। त्याच्यामध्येच मी कोथिंबीर टाकलेली आहे। सर्व मिक्स करून घ्या, एकजीव करून घ्या। थोडा 1 चमचा तेल घाला त्याच्यात। सर्व मिक्स करून घ्या। त्याच्यामध्ये ही काप घालून घ्या, सर्व मिक्स करा। आता थोडे थोडे पाणी घालत राहायचं, एकसाथ पाणी घालू नका तुम्ही। वरसर झालं पाहिजे फक्त, कारण वांग्यामध्ये पहिलंच पाणी असतं। हे बघा, अशी भिजवून आपण घ्यायचं, त्याला मसाला लागला पाहिजे। तुम्हाला वेळ असेल तर 10-15 मिनिटं ठेवू शकता, नाहीतर लगेच केली तरी चालतात। आता गॅस पेटवून घेऊया। आता तव्यामध्ये तेल टाकून घेऊया, जरा शॅलो फ्राय करायचे। तवा गरम झाले, तेल गरम झाले, आता आपण एक भाज्यात ठेवून देऊया। 2-3 मिनिट सेकून झाल्यानंतर आपण उलटी करून घेऊया। स्लो गॅसवरतीच भाजायची। त्या साईडनं भाजून आले, तसे भाजले बघा खरपूस। खूप छान लागतं। दोन्ही साईडने चांगली भाजून घ्या, खरपूस भाजली पाहिजे। आणि वांगी पहिली कापून ठेवू नका, ती लगेच काळी पडतात। त्याच्यासाठी आपल्याला जेव्हा पाहिजे त्यावेळीच करायचं।
हे बघा भाजून झाले छानपैकी, खरपूस भाजले गेले. 5-7 मिनिट लागतात तरी भाजायला. चांगली आतून पण भाजून घ्या. आता आपण काढून घेऊया.